चुंबक धरला असता जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला तर अशा पदार्थाला चुंबकीय पदार्थ आहे असे ठरवावे. जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला नाही तर तो अचुंबकीय आहे हे ठरेल. त्यानंतर चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. याचं उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्याच्या सभोवताली लोहकीस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकीस चुंबकाकडे आकर्षित झालेला दिसेल. लोहकीस चुंबकाला चिकटत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल.